नमस्कार, नंबर वन टेस्टी बेस्टी चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवत आहे पोहा टिक्की. तर त्यासाठी मी इथे पोहे साफ करून आणि भिजवून घेतलेले आहेत. एक वाटी घेतलेले आहेत पोहे. तर ते पोहे मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर इथे मी एक बटाटा शिजवून घेतलेला आहे आणि तो खिसणीने खिसून घेतलेला आहे. तर आपण बटाट्याचा वापर नंतर करूया, अगोदर बाकीचे साहित्य आपण यामध्ये टाकून घेऊया. इथे मी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, आता तो पण त्यामध्ये टाकते पोह्यामध्ये. आणखी इथे आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट घेतलेली आहे. मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ती पण टाकूया आपण यामध्ये. त्यानंतर थोडीशी मजेशीर रेसिपी होण्यासाठी मी इथं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याच्या अशा डाळ करून घेतलेले आहेत, त्या पण टाकते. म्हणजे खाताना दाताखाली येतात, मस्त वाटतं. इथे थोडेसे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर आपण थोडेसे जिरे घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद, आणखीन थोडीशी लाल मिरची पावडर, कारण आपण मिरची पण घातलेली आहे यामध्ये हिरवी. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ. इथं मी सैंदव मीठ घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. सैंदव मीठ थोडंसं जास्त लागते, कारण खारटपणा थोडासा कमी असतो आहे. ते पण आपण मिक्स करून घेऊया आता. त्यानंतर इथं मी एक बटाटा शिजवून घेतलेला आहे आणि तो खिसून घेतलेला आहे, तर तो पण यामध्ये घालून घ्या. आता बटाटा आपण एकदम टाकणार नाही, तर थोडा थोडा करून टाकूया. आणि आता आपण हातानंच मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता इथं मी एक बटाटा शिजवलेला होता, त्यातला मी अर्धा वापरलेला आहे. जास्त बटाटा वापरायचा नाही, फक्त बाइंडिंगसाठी बटाटा वापरायचा. आता हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि याच्या गोल अशा टिक्क्या बनवून घेऊया आपल्याला हव्या त्या साईजमध्ये. पातळ किंवा जाड केवढं आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण करून घ्यायचे आहेत. तर आता मी एवढी बनवलेली आहे अशा पद्धतीने. तर आता सर्व राहिलेल्या टिक्क्या पण आपण अशाच बनवून घेणार आहोत. तर आता ही तयार झाली टिक्की आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि बाकीच्या अशाच बनवून घेऊया. तर आता आणखीन एक करून दाखवते. तर पहिल्यांदा असं गोळा करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला टिक्की बनवता येते. असा प्रेस करून घ्यायचा गोल असा, आणि त्यानंतर असा दाबून याचा गोल शेप बनवून घ्यायचा आणि कडण व्यवस्थित आकार द्यायचा. तर बघा, आता दुसरे पण तयार झालेले आहे आपले टिक्की. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व टिक्की तयार करून झालेले आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, आणखीन गॅस चालू करून घेते. आता पॅन गरम झालेला आहे, आपण यामध्ये तेल घालूया. आणि ह्या टिक्क्या ज्या आहेत त्या आपण तळणार नाही, तर आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर आता तेलाचा मी कमी वापर करत आहे,
तेल गरम झालेलं आहे, आता मी गॅस बारीक केलेला आहे। आणखीन ही आता आपण टिक्की यामध्ये शाले फ्राय करूया। आता हे पलटता यावी यासाठी मी दोनच टाकलेले आहेत त्यामध्ये। आता आपण दुसरी बाजू बघूया। तर ही बाजू सहज उचललेली आहे, म्हणजे ही बाजू भाजलेली आहे। तर आता दुसऱ्या बाजूने पण आपण भाजून घेऊया। तर तुम्ही बघू शकताय किती कुरकुरीत आपले ही टिक्की तयार झालेली आहे। तर आता हे मी काढून घेते। तुम्ही याला वडे म्हणा नाहीतर टिक्की म्हणा, अगदी मस्त झालेले आहे। आता दुसऱ्या पण मी यामध्ये शालो फ्राय करण्यासाठी घातलेले आहेत। तर लागलं तर तेल मी आणखीन वरून थोडंसं सोडणार आहे। बाकीच्या राहिलेल्या पण आपण अशाच पद्धतीने शालो फ्राय करून घेऊया। तर अशा पद्धतीनं आपल्या सर्व टिक्की बनवून झालेले आहेत। तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत। तर आपण बघूया कुरकुरीत झाले का ते चेक करूया। मस्तच अगदी कुरकुरीत झालेले आहे। तर अशा पद्धतीनेच तुम्ही पण करून पहा कशी झाली ती कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।